आपला न्यूट फोटो पाठवून तरुणीचे न्यूट फोटो पाठविण्याचा आग्रह धरणाऱ्या आणि पिस्तुलाच्या धाकावर तिच्याशी अश्लील चाळे करणाऱ्या अकोला येथील पोलीस निरीक्षकाविरुद्ध नंदनवन पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचे नाव पुढे आल्यामुळे पोलीस विभागात खळबळ उडाली असून महिलांच्या संरक्षणाची जबाबदारी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यानेच असे वर्तन केल्याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. धनंजय सायरे 56 वर्ष धामणगाव अमरावती असे गुन्हा दाखल झालेल्या पोलीस निरीक्षकाचे नाव आहे. पीडित 22 वर्षीय तरुणी मूळची अमरावती जिल्ह्यातील रहिवासी आहे. तिचे वडीलही पोलीस खात्यात आहे. तरुणीचे वडील आणि आरोपी धनंजय सायरे हे एकाच बॅचमध्ये होते, त्यामुळे धनंजयचे तरुणीच्या घरी येणे जाणे होते. घरी ये जा असल्यामुळे आरोपी धनंजयची तरुणीवर नजर पडली. पुढे तो खात्यांतर्गत परीक्षा देऊन पोलीस निरीक्षक पदापर्यंत पोहोचला. तरुणीचे एमटेकपर्यंत शिक्षण झाले असून पोलीस अधिकारी व्हायचे असल्यामुळे ती सध्या नागपुरात स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहे. आरोपी धनंजय सायरे यांनी तरुणीशी मैत्री केली. मागील 5 वर्षापासून त्याचे संबंध आहेत. यातून तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करू लागला. त्याने तिला आयफोन भेट दिला, तसेच वेळप्रसंगी आर्थिक मदतही केली. आरोपी धनंजय नागपुरात येऊन तिला नेहमीच भेटत होता, परंतु मागील काही दिवसापासून आरोपी धनंजयने तरुणीला व्हॉट्सअपवर अश्लील मेसेज पाठवणे सुरू केले. त्याने आपला न्यूड फोटो तरुणीला पाठवून तिचा न्यूड फोटो पाठवण्याचा आग्रह धरला. त्याचा मेसेज पाहून तरुणीला आश्चर्याचा धक्का बसला. तिने आपला न्यूड फोटो पाठवण्यास नकार दिला, त्यामुळे संतप्त झालेल्या धनंजयने तिला हॉटेलमध्ये भेटण्यासाठी बोलवले, परंतु तिने हॉटेलमध्ये भेटण्यास नकार दिला. त्यामुळे शनिवारी सायंकाळी आरोपी धनंजय तरुणीच्या घरी गेला. त्याने तिला शारीरिक संबंधाची मागणी केली, तिच्याशी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तरुणीने प्रतिकार करताच आरोपी धनंजयने आपली पिस्तूल तिच्यावर रोखून तिच्याशी अश्लील चाळे केले. आपण भेट दिलेला आयफोन आरोपी धनंजयने हिसकावला. यामुळे घाबरलेल्या तरुणीने आरडाओरड केल्यामुळे आरोपी तिथून निघून गेला. त्यानंतर तरुणीने नंदनवन पोलीस ठाणे गाठून आरोपी धनंजय विरुद्ध तक्रार दिली. नंदनवन पोलिसांनी आरोपीविरुद्ध कलम 354 व इतर कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास नंदनवन पोलीस करीत आहे. जो महिलाओं से रिलेटेड इशू है उसमें हमने हमारे जो भी अलग अलग विंग है, पुलिस स्टेशन है, पुलिस दीदी है, ये सब के हमने बार बार मीटिंग्स किए. उनको यही बताया गया कि हम लोगों को अप्रोच करना चाहिए स्कूल में, कॉलेजेस में, सोसाइटीज में, कि हम आपके साथ में, अगर आपको कोई भी इंटरनेट पे या फिर आपको कोई तकलीफ देते हैं, स्टॉकिंग करते हैं, उसके बारे में हमें इन्फॉर्मेशन दीजिए और हम उसके ऊपर कार्रवाई करेंगे. तो इसमें अवेयरनेस भी और कानूनी तरीके से भी हर तरफ से हम लोग इसमें कार्रवाई करेंगे.